बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. विरोधक म्हणून योग्य काम करू, सत्ताधाऱ्यांकडून चुकीचं काम होऊ देणार नाही असा विश्वास माजी आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केलाय. खरं तर कालची लोकसभा आणि विधानसभा निवडणूक झाल्यानंतर सत्ताधारी म्हणून दोन पक्ष या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत आणि विरोधी पक्ष म्हणून शिवसेनेकडे लोकांनी जबाबदारी दिली. आणि या संदर्भात आम्ही गेल्या 15 दिवसापूर्वी आम्ही सर्वजण परशुराम देवकरकर, सत्यजित सावंत, संदेश पारकर, राजेंद्र दिले आम्ही सगळेजण बसलो होतो आणि लोकांना विरोधी पक्ष म्हणून एक सक्षम पर्याय देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी कोण चुकत असेल त्या त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी सगळे एकत्र येऊन आणि याचं नेतृत्व आता सत्ताधारी लोकप्रतिनिधी म्हणून आमच्यातला कोणीच नाही आहे, परंतु आम्ही सगळेच त्याचं नेतृत्व करण्याचं आम्ही निश्चित केलं आहे आणि आम्ही खालच्या कार्यकर्त्यांपर्यंत शिवसैनिकांपर्यंत पोहोचणार आहोत, लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. आपण कालचं एक उदाहरण बघितलं असाल की काल सत्ता आल्यानंतर भाजपच्या पद्धतीने कुडाळमध्ये कशा पद्धतीने दहशत माजवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तिथल्या लोकांनी विरोध केला. आणि असं ज्या ज्या ठिकाणी आता मगाशी सांगितल्याप्रमाणे सासोलीमध्ये चालू आहे, तिथे दहशत माजवण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि असं ज्या ठिकाणी असेल, कंत्राटदारांना धमक्या देण्याचा प्रयत्न असेल, अशा ठिकाणी योग्य पद्धतीने विरोध करण्याचं काम आम्ही सगळी शिवसेनेची मंडळी या ठिकाणी करू. त्याचबरोबर आपण बघितलं असाल की राज्याच्या कायदा सुव्यवस्थेमध्ये संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या हत्येच्या आरोपींना अजूनही अटक झाली नाही आणि त्या संदर्भात सुद्धा निषेध ठराव मांडण्यात आला आणि त्यांना श्रद्धांजली व्यक्त करण्यात आली. डॉक्टर मनमोहन सिंग यांना सुद्धा श्रद्धांजली व्यक्त करण्यात आली. येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळेजण एकत्र मिळून एकत्र नेतृत्व करून आम्ही या ठिकाणी काम करू. त्या भूमिका शिवसेनेची भूमिका आहे. निवडणुकीच्या संदर्भात निवडणुकीच्या वेळी पक्ष भूमिका जाहीर करेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.